मुलींनी काय विचार केला, आजचा संकल्प काय? महिला जागृती दिन, महिला जागृती कशी करणार? एकदम मोठ्या उत्साहाने करणार, मोठ्या उत्साहात करणार, आणि काय काय करणार? अजून जाऊन नाचणार आहे. टीव्ही वरती दिसणार तुम्ही? टीव्ही वरती दिसणार द्या. नाही आवाज काय करणार आज? आज विशेष साजरा साजरा करणार आहात महिला दिन, आणि काय ठरवलंय? म्हणजे काय करणार आज? हे काय म्हणजे सगळं चाललंय काय? महिला दिनानिमित्त सगळ्या महिला एकत्र येऊन एन्जॉय करणार आहेत. एन्जॉय करणार? अजून अजून वेगळे वेगळे गेम्स पार्टिसिपेट, म्हणजे काय काय मजा करतील बस. तुम्ही स्वतः सहभागी झालात का? हो. कुठले तुम्ही? आम्ही कळवा. कळवा? कळवा शाळा नाही, आम्ही कळव्यामधून प्रमिला केणी नगरसेविका आहेत ना, त्यांच्यातर्फे आलोय. आज काय संदेश द्याल महिला दिनानिमित्त? संदेश काय द्याल? संदेश असाच देऊ की महिलांनी असंच बाहेर येऊन एन्जॉय करावा, आयुष्यभर किचन हे सोडावं. अच्छा, ताई म्हणतायत आयुष्यभर जे किचन आहे ते सोडावं आणि बाहेर येऊन एन्जॉय करावा. महिलांचे हक्क महिलांनी स्वतःहून आता हे करायला पाहिजे, घेतले पाहिजे हक्क. आता हिरावून घेण्याची संधी आली आहे. कोणाकडे हिरावून घेणार? पुरुषांकडून. पुरुषांकडून तुम्ही सगळे हक्क हिरावून घेणार? पुरुषांकडनं हक्क हिरावून घेणार आहे? महिलांविषयी होणारे अत्याचार होतात, ते वाईट प्रकार होतात, मुलींबद्दल छेडछाड बलात्कार याच्यावर बंदी घालण्याचा प्रयत्न करणार आणि तो बंद करणारच. आजचा संकल्प काय? संकल्प हाच की हम किसी से कम नहीं. हम किसी से? आजचा संकल्प काय? हम किसी से कम नहीं. हम किसी से कम नहीं. हे महिला दिनाची परेड चालू आहे. परेड चालू आहे कशाबद्दल? काय वुमन डे म्हणून. मग तुम्ही इथे काय करताय? बघतोय. अभिमान आहे ना आम्हाला महिलांबद्दल? अभिमान आहेच ना. अभिमान आहे उदरातून आम्ही जन्म घेतलेला आहे. महिला देव जन्माला आलेला आहे, म्हणजे तुम्ही मान्य करता? सत्यच आहे ना, आमच्यावर संस्कार केलेला आहे, त्यामुळे मी आज इथे उभा आहे. आज काय बोलाल महिलांसाठी? काय बोलाल अजून महिलांसाठी? जे आहे म्हणजे कसं माहितीये का, की महिलांबद्दलचं आजचं वातावरण खूप दूषित झालेलं आहे. हा, तर ते पुरुषांनी समजून घेतलं पाहिजे महिलांना. महिलांना त्यांना तो दर्जा दिला पाहिजे. महिला अजून शिकलेले पण तिला तो दर्जा मिळाला नाहीये. सावित्रीबाईंनी एवढं चांगलं कार्य केलेलं त्यांच्यासाठी, पण काय झालंय की सावित्रीबाईंना विसर पडतोय कोणाचा. काही काही ठिकाणी स्त्रियांना चांगला दर्जा आहे, पण पुरुष जी मंडळी आहेत ती काही समजून घेत नाहीत अजून स्त्रियांना. त्यांना समान दर्जा दिला पाहिजे. माझं नाव संतोष गायकवाड. संतोष. माझं नाव भानुशाली किरण पद्मसेन भानुशाली. मी शहापूर किनवली इथला रहिवासी आहे. आणि प्रसंग असा आहे का, महिला हे सर्वश्रेष्ठ आज मानवाची देवानी केलेली कृती आहे. तिच्या पोटी देव जन्माला आलेले आहेत, श्रीकृष्ण राम. स्त्रीच्या पोटी देव जन्माला येतो तर ती महान आहे, तर तिचा नेहमी सन्मान झालाच पाहिजे. काकांनी महिलांना अगदी देवाच्या जागेवर ठेवलेलं आहे. खूप छान विचार आहेत त्यांचे, आणि पुरुष मंडळींनी सुद्धा आपले विचार खूप चांगले व्यक्त केलेले आहेत. धन्यवाद. स्कूल आहे आज वुमन्स डे. डांस होगा और क्या, मस्ती होगी थोड़े. ये सब रैली चल रही है, वो किस लिए चल रही है? जागतिक संकल्प किया है क्या आप लोगों ने महिलाओं के लिए? किया है. क्या संकल्प किया है? कि महिलाओं को जीने का हक है. महिलाओं को जीने का हक है. वो मिलना चाहिए. हाँ, डालते उसको जीने का कैसा है. लड़की लोग को मारते हैं, इसीलिए वो नहीं होना चाहिए. हाँ. हेलो हेलो, चल रहे काज? कोई डांस आए, कोई डांस आए. अमित टीएमसी शाला क्रमांक एक. आज काय विशेष आहे? आज महिला दिन विशेष आहे 8 मार्च, त्यानिमित्ताने मुलींचा कार्यक्रम. मुलींचा कार्यक्रम ठेवलाय? खूप मजा येते आणि मुली सुद्धा अगदी धाडसाने करतायत. मुली खूप छान एन्जॉय करतायत आणि खूप छान प्रकारे नाचतायत. तर बघूया आपण त्या जरा कशा नाचतायत.
महिला जागतिक दिना बद्दल कार्यक्रम आहे. तुम्ही स्वतः सहभागी? हां सहभागी. एक नंबर शाळा. काय करता तुम्ही? हां शाळेत टीचर आहे. आज जागतिक महिलांमुळे सगळ्या मुलींना उत्साह आला. आपण पण त्याच्यात सहभागी होऊन काहीतरी कार्यक्रम केला पाहिजे. म्हणून कोळी पारंपरिक खाण्याचं भूषण म्हणजे कोळी लोकांची होडी, म्हणून त्या होडीमध्ये बसून हा कार्यक्रम चालला. कसं वाटतं तुम्हाला आज महिलांच्यासाठी करतायत? काय महिलांसाठी करतायत? कसं वाटतंय? छान वाटतं. आणि हा ठेवाचा झाशीचा राणीचा आपला जो विडा उचललाय तो तुम्ही पूर्ण करायचा काही होऊन द्यायला. खूप छान सरांनी संदेश दिलेला आहे. कोळी गीत ठेवलेलं आहे त्याच्याबद्दल खूप छान बोललेले आहेत. एके जशी कितवीच्या मुली तुम्ही? मग आज काय इथे महिला दिन सहभागी का झालात? पण काहीतरी असेल ना, आज जागतिक महिला दिन आहे ना. मग आम्ही त्यांना जास्त रिस्पेक्ट देणार. जास्त रिस्पेक्ट देणार आजपासून. हो खूप जण आपल्या देशात असं चालू असतं तर म्हणून आपल्याला त्यांना रिस्पेक्ट द्यायला पाहिजे. म्हणून आम्ही हा असं सहभागी झालेला. हो तुम्ही जागरूक व्हा आणि देशा आणि फाईट अगेन्स्ट करा. हो महिलांचं जागतिकरण व्हावं, महिलांनी येणाऱ्या समस्यांना तोंड द्यावं, प्रत्युत्तर द्यावं, यासाठी महिलांनी सुदृढ व्हायला पाहिजे की नाही त्यासाठी. आजचा संदेश महिलांनी असं करायला हवं की कुठल्याही परिस्थितीला घाबरून न जाता प्रत्येक फॅकल्टीजमध्ये हे पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन काम करायला हवं आणि ते आता करत सुद्धा आहेत. हो की नाही? खूप छान संदेश देत आहेत आजच्या दिवशी महिला. खूप चांगला संदेश आहे. काय वाटतं? मस्त. एक महिला असल्याचा खूप अभिमान आहे. पुढच्या जन्मी जर मिळाला तर मी नक्की महिला म्हणून जन्माला. आज काय संदेश? संकल्प जन्मोजन्मी हीच मला हेच महिला म्हणून जगायला यावं आणि माझ्या परीने ज्या महिलांना जेवढं सक्षम करता येईल तेवढं मी करीन. या माझ्या मुली आहेत, या पुढच्या भावी नागरिक आहेत. त्यांनी छान सक्षम व्हावं, कुठेही महिला म्हणून कमी पडू नयेत एवढंच आहे. आणि आज महिलांसाठी संस्कृती असलेल्या देशात हे जे काही दिल्ली भंडारा घडतंय ते यापुढे घडू नये ही एवढीच कल्पना. आज आपल्या सगळ्या महिलांना काय संदेश असेल? सक्षम व्हा, निर्भय व्हा, स्वावलंबी व्हा, कोणावर अवलंबून राहू नका. सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्त्रीनं स्वयंभू व्हावं एखाद्या परमेश्वरासारखं की सगळीकडून आशीर्वाद मिळेल. खूप छान छान संदेश आम्हाला खूप छान छान संदेश मिळतात आपल्याला आजच्या दिवसामध्ये महिलांसाठी. खूप छान वाटलं आज ऐकून. आजचा दिवस खूप छान प्रकारे साजरा करतायत असं म्हणायचं आहे. महिला असल्याचं खूप अभिमान वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय? मला खूप छान वाटते. तुम्ही एक महिला रिपोर्टर आहे त्यामुळे तुम्ही जास्त बरं. अरे वा अरे वा अरे वा अरे वा खूप छान. काय असे काय नाही येतोय येतोय जरा पाय दुखायला. जागतिक महिला दिन आहे कार्यक्रम आहे ना. आम्ही बँकेच्या सगळ्या जणी आहोत, सगळ्यांचं आमचं पार्टिसिपेशन आहे. आजच्या दिवशी काय विशेष आहे? काय वाटतं आज? काही नाही, असाच जल्लोषात दरवर्षी महिला उत्सव साजरा करावा. महिलांनी निर्भय व्हावं हेच वाटतं फक्त. काय अत्याचाराबद्दल काय बोलाल? अत्याचार थोडे तरी कमी व्हायला हवेत, फारच वाढलंय प्रमाण. आता बाहेर वाढलेत, घरात अत्याचार आहेत का? नाहीयेत, पण काही काही ठिकाणी आहेत असं वाटतंय. मग त्यांना काय सांगाल तुम्ही? त्यांना पण हेच की तुम्ही निर्भय व्हात, अन्यायला वाचा फोडा म्हणून. पण मग सासूबद्दल वाचा फोडली जाईल? सगळ्याच तशा नसतात, काही असतात, पण त्यांच्याबद्दल फोडायला पाहिजे. पण वाचा. काय संदेश द्याल तुम्ही सासू किंवा सून? चांगलं राहा, एकमेकींशी रिस्पेक्ट द्यायला शिका. इंग्लिश विंग्लिश सिनेमा पहा, बायकांना रिस्पेक्ट द्यायला शिका. बैलपोळ्यासारखा एक दिवसाचा महिला दिन नकोय. हे महिलांना तुम्ही सांगाल? महिलांना नाही, सगळ्यांना सांगतोय. घरातल्या पुरुषांना, समाजातल्या पुरुषांना, सगळ्यांना की रोज महिला दिन पाहिजे. एक दिवसापुरता बैलपोळा नकोय. हा म्हणजे 365 दिवसामधला एकच दिवस नकोय, बाकीचे सगळे दिवस पुरुषांचे. बैलपोळ्यासारखं असं नको, रिस्पेक्ट द्यायला कायमचं पाहिजे महिलांना. संदेश द्याल तुम्ही? हे सांगितलं ना, इंग्लिश विंग्लिश सिनेमा पहा आणि महिलांना रिस्पेक्ट द्यायला शिका. आईला, माता, भगिनींना, सगळ्यांनाही. काकूंनी खूप छान संदेश दिलेला आहे, त्या संदेशाचं आपण पालन करूया. एकाच दिवशी हा महिला दिन नकोय आपल्याला, तर हा तसाच चालू राहिला पाहिजे आणि रिस्पेक्ट दिला पाहिजे. बघूया पुढे. आज काय महिला दिनाची आहे ना, मला माहिती आहे. मी म्हातारी आहे. महिला दिनाची मीटिंग आहे. महिला दिन मिरवणूक आहे.
आजच्या दिवशी काय वाटतं? पण हे सगळं खरं होईना, महिलांच्या वर रस्त्यात भेटल्या तरी महिला बोलत नाही असा माझा इतके वर्षीचा आरोप आहे. महिलांवरती आरोप आहे आज? हा, महिलांच्या वरती, महिलांवरती आजींचा आरोप आहे. जरा ऐकूया काय आरोप आहे. आरोप म्हणजे आता तुम्ही मला भेटला तर पुन्हा चढेल, तुम्ही मला ओळख दाखवाल की नाही. हा, एवढीच इच्छा असते, बाकी काही नाही. अजून महिलांना तुम्ही काय सांगाल? अजून सांगू, तुम्ही स्वच्छ आणि मी शक्यतो पुरुषांची, तुम्ही जे आता हे टीव्हीवर बघता ना घाणेरडे कार्यक्रम, ते बघू नका. अत्यंत घाणेरडे कार्यक्रम बघता, बघू नका. अजून काय आज, आज अजून एखादं काय विशेष आनंद काय होतोय महिलांसाठी? अधिकार, महिलांचे अधिकार महिलांना मिळत? महिलांना सगळे अधिकार आहेत, राम सीतेपासून सीतेपासून अधिकार आहेत. ते काय तुम्ही आत्ता द्यायला आहात मग त्याच्याबद्दल अजून काय बोलाल थोडस? त्यांच्याबद्दल काय आम्ही बोलणार, पामर, आम्ही तर पामर होत. मग आजचा दिवस आयाची बसण्याची आमची लायकी नाही. कसा हा दिवस आज साजरा केला पाहिजे असं वाटतं तुम्हाला? आहे चांगलंय, पण हे शेवटपर्यंत तडीला गेलं पाहिजे. आज आजींनी खूप चांगला संदेश दिलेला आहे महिलांसाठी की सगळे अधिकार पूर्वीपासून आहेत, तर त्याचा चांगला वापर केला पाहिजे, चांगले विचार आणले पाहिजेत असा आजींनी आपल्याला संदेश दिलेला आहे. महिला दिनानिमित्त इथे देवी बसलेली आहे. कोणती देवी आपण बघूया? देवी कोणती आहे? कोळी लोकांची गौरी. मग आज देवी काय संदेश? संदेश काय देणार तुम्ही? हा संदेश देवी काहीतरी आशीर्वाद देणार ना? त्यांचं मत आहे मुली, सांग ना मुली. अरे मुलीला संदेश द्या ना, त्या महिलांना जागृत देण्याचा आदेश संदेश द्या. देवी तुमच्याकडनं आशीर्वाद घेणार आहे सगळे जण. जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा असं देवींनी आपल्याला शुभेच्छा दिलेली आहे. तर बघूया आता पुढे काय होत आहे ते. आज एकदम छान वाटतं म्हणजे आसा ठाण्यामध्ये उपक्रम पहिल्यांदा महिला स्तरावरती आम्ही राबवतोय आणि समन्वय प्रतिष्ठानचे आभार की एवढं सगळी रॅली आयोजित करून फार बरं वाटतं. आज महिला दिनानिमित्त काय संदेश? महिलांनी म्हणजे जे बऱ्याच आता मागाशी रेडिओवर मी ऐकलं की इंटरनॅशनल वुमेन्स डे आहे आणि इंटरनॅशनल वुमेन्स डे म्हणून माणसांनी सुधारो म्हणजे पुरुषांनी सुधारो आणि महिलांसाठी चांगलं करावं, हे करण्यापेक्षा महिलांनी स्वतः सक्षम व्हावं. त्यांनी शाळेमध्ये तुम्हाला NCC असतं, शाळेमध्ये तुम्हाला सिव्हिल डिफेन्स असतं, कराडे शिकवलं जातं, याचा वापर तुम्ही करायला पाहिजे. आम्ही पुरुष नालायक असतात माहिती आहे, सगळं जग जाहीर आहे, कचरा परत तेच करतात. पुरुषांनीच सांगितलेलं आहे पुरुष समाज कसा आहे. कुठून आलात तुम्ही? कुठून आलात? कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज किसन नगर मधून आलो. मी 11वी सायन्सची विद्यार्थिनी आहे कविता ढेरे आणि आमच्या कॉलेज बरोबर इतरही कॉलेज इथे उपस्थितीत आहेत आणि आमच्या कॉलेजचे खूप मी धन्यवाद मानते की त्यांनी आम्हाला आज ही संधी दिली आणि इतरही कार्यक्रम ते राबवतात आणि विद्यार्थिनींना पुढे करतात. पण आज कुठला दिवस आहे? महिला दिवस. काय संकल्प आहे मनामध्ये? आज खूप बरं वाटतंय आणि महिलांचा सर्वांगीण विकास व्हावा आणि आज सर्व महिला एकदम पुढे आहेत आणि तळागाळातल्या महिलांनाही अशी पुढे जाण्याची संधी दिली पाहिजे. घरामध्ये आपल्या आई वगैरे असतात, त्यांच्याबद्दल काय म्हणाल? कारण त्या घरीच असतात, बाहेर पडत नाहीत. आदर वाटतो, सन्मान वाटतो, आई बाबांबद्दल आदर सन्मान वाटतो. आई बद्दल काय वाटतं? आईबद्दल शकतो की त्यांनी म्हणजे ही संधी दिली की आज आम्ही या कर्मवीर भाऊराव पाटील मध्ये शिकतो, त्यांचा आम्ही खूप धन्यवाद मानतो. त्यांच्यामुळे आज आम्ही इथे दाखवू शकतो की महिला कुठेही कमी नाही पडत. खूप छान कॉलेज. नाही कुठलं कॉलेज? कर्मवीर भाऊराव पाटील. कर्मवीर भाऊराव पाटील. कर्मवीर भाऊराव पाटील या कॉलेजच्या विद्यार्थिनींनी खूप चांगला संदेश दिलाय. आपल्याला आईबद्दल काय वाटतंय हे सांगितलेलं आहे. कुठल्या कुठल्या तुम्ही?
शहापूर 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 काय म्हणजे शहापूर वरून आलो ठाणे जिल्हा महिला समन्वयक आहे. अच्छा ग्रुप आहे का तुमचा? खूप छान वाटतंय, खूप जास्त आनंद वाटतोय की आपण इथे येऊन सगळं मतलब ठाणे शहरामध्ये एकदमच मजा करतोय. आजचा दिवस तुम्ही साजरी करताय? हो प्रकारे साजरी करताय. आज आम्ही पूर्ण हॉस्पिटल मध्ये फिरणार आहे सगळ्यांना हॅपी विमेन्स डे करत. काय सांगणार आज वुमन्सना? काय सांगू, जगा आपलं आयुष्य आहे, सगळीकडे निर्भयपणे जगा. आणि स्त्रियांवर आज जे अत्याचार होत आहेत ना ते थांबवले पाहिजेत आणि त्यासाठी आपण स्वतः मानसिकरित्या तयार असलो पाहिजेत. पण स्त्रियांवरती बाहेरच अत्याचार होतात का घरामध्ये पण होतात? घरगुती अत्याचार पण थांबवले पाहिजे. आपण बरेच इश्यूज आहेत ते बाहेर नाही येत, त्याच्यासाठी स्त्रीनेच एकजूट होणं फार महत्वाचं आहे. आणि स्त्री गर्भलिंग हात्या ती पण थांबवली पाहिजे आपण. आज काय इकडे काय? महिला दिन. महिला दिन आहे. मस्त छान वाटते, माझी नात आहे तर आता पुढची पिढी त्याच्यात सामील झाली पाहिजे ना. काय संदेश द्याल आज? संदेश काय?